लोककल्याण बातम्या. मित्र हो, आज मी पंढरपूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्राची आराध्य दैवत म्हणजे विठू माऊली या पंढरपूरमध्ये महाराष्ट्रातील तसेच इतर राज्यातील लाखो भाविक भक्त या पंढरपूर नगरीमध्ये येतात. या लाखो भाविक भक्तांना या पंढरपूरमध्ये येण्यासाठी बस आहेत, रेल्वे आहेत, पण याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये हे महत्त्वाचं ठिकाण आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्येच तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर अशी मोठमोठी देवस्थान आहेत. या देवस्थानच्या ठिकाणी पंढरपूर तिरेमार्गे सोलापूर आणि सोलापूर ते तुळजापूर आणि सोलापूर ते खोडगी IT पार्क नवीन, तसेच अक्कलकोट आणि गाणगापूर या ठिकाणी मेट्रो रेल्वे सेवा तात्काळ सुरू करावीत